morning, everyone, and welcome to this dream called Haware Pinnacle. आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मंचावरचे सर्व मान्यवर खरं तर पहिल्या मान्यवरांचं मी स्वागत इथे करू शकत नाही कारण जेव्हापासून मला आठवतं जेव्हापासून मी त्यांना बघतोय ओळखतोय हावरे परिवाराचे हावरे कुटुंबाचे ते एक सदस्य आहेत आणि हावरे परिवारामध्ये आमच्यावरती आशीर्वादाचा हात ठेवून उभे असणारे आपल्या सोबत आज विनोदजी तावडे मंचावरती उपस्थित प्रोजेक्ट मॅनेजर डॉक्टर विजय शेंडे श्री संतोषजी भामरे व्हाईस प्रेसिडेंट दत्ता काटे साहेब आपल्याकडे हावरे पिनॅकल या प्रोजेक्ट मध्ये बुकिंग केलेले आणि ऐतिहासिक असा हा प्रोजेक्ट ठरवणारे आज उपस्थित असलेले सगळे कस्टमर्स यांचं इथे स्वागत करतो हावरे ग्रुपचे कॉन्ट्रॅक्टर्स सप्लायर्स स्टाफ हितचिंतक सर्वांचे इथे स्वागत करतो मित्र क्षण खरं तर आजच असा आहे सर्वात पहिले मी सुरुवात करेन अभिनंदन करून आपल्या सगळ्या कस्टमरच स्वतःच हक्काचं घर असणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि मुंबई सारख्या शहरात आज घर महाग होत चालली आहेत तरी हे स्वप्न प्रत्येकाच्या जीवनात जास्तीत जास्त लोकांच्या जीवनात एकदाच खरं होतं पूर्ण होतं तर आपण आज हावरे पिनॅकल मध्ये घर बुक केलं आहे आणि आपलं जे स्वप्न साकार झालं आहे सर्वप्रथम मी सगळ्यांचं अभिनंदन करतो मला वाटतं आपण सर्वांनी एकदा जोरात टाळ्या वाजवून सगळं ज्या ज्या लोकांचं स्वप्न साकार झालं आहे त्यांचं अभिनंदन करावं आपण प्रोजेक्ट ओपन केला 22 जानेवारीला मला आठवतं की आपल्या सर्वांना माहिती असेल प्रोजेक्ट ओपन केला आणि जी आपल्याकडे 210 घरं आणि दुकानं होती 250 पर्यंत टोटल बुकिंग होते 6 दिवसात सगळे बुकिंग आपले संपले आणि एक 10 दिवसात आपण 300 पर्यंत बुकिंगचा आकडा गाठला म्हणजे 50 बुकिंग आपल्याकडे असे आहेत ज्या लोकांनी वेट लिस्टेड बुकिंग केले आहेत की बहुतेक कोणाचं जर कॅन्सल झालं दुसऱ्या कोणाचं जर होऊ नये पण जर का झालं तर कोणाची इच्छा जर चेंज झाली तर आमचं तरी घर व्हावं असं वेट लिस्टेड बुकिंग 50 कस्टमर्सने केलं आहे सर्वांचं अभिनंदन करतो ह्या प्रोजेक्टमध्ये जे काम करणारे आपले स्टाफ होते मार्केटिंगचे आपले सर्व कर्मचारी सर्वांचं मी इथे अभिनंदन करतो की आपण जे एका जोमाने एक टीम म्हणून आपण जे सर्वजण कामाला लागलो मला आठवतं की 22 तारखेला सकाळी आम्ही 9 वाजता जेव्हा साईटवरती पोहोचलो मी स्वतः पोहोचलो स्टाफ त्याच्या आधी 3 कस्टमर चेक घेऊन उभे होते तर आपल्या सगळ्यांचं हे सोबत यश आहे आणि त्यानंतर दिवस रात्र न बघता काही दुसरी काळजी न करता आपण जी इथे जीवापाड मेहनत केलेली आहे याबद्दल खरंच मी सर्वांचं कौतुक करू इच्छितो की आणि सर्व कस्टमर्सनी मला फीडबॅक दिलेला आहे की तुमच्या स्टाफ मध्ये खालच्या म्हणजे क्लर्क पासून तर व्हाईस प्रेसिडेंट पर्यंत ज्याच्याशी आम्ही बोललो आम्हाला असं वाटलं की हे आमच्यासाठी ते बसलेले आहेत आमचं स्वप्न साकार करायला बसलेले तर ह्या स्टाफचं मी जेवढं कौतुक करेन तेवढं कमी आणि सर्वांचं मी इथे अभिनंदन करतो तर स्टाफच्या मेहनत होती पण मला वाटते सगळ्यात जी रिस्पॉन्स आला आणि सगळ्यात मोठी जी सक्सेस आयडिया इथे आली ती नॅनो हाऊसिंगची आयडिया नॅनो हाऊसिंग म्हणजे काय नॅनोची वैशिष्ट्य म्हणजे काय नॅनो हाऊसिंग म्हणजे 3 गोष्टी येतात सर्वात पहिलं म्हणजे एफिशियन्सी इन आर्किटेक्चरल प्लॅनिंग आपण सर्वांनी बुकिंग करायच्या आधी सॅम्पल फ्लॅट बघितला असेल तर आपल्या सर्वांना दिसलं असेल की सॅम्पल फ्लॅट मध्ये 1 स्क्वेअर फूट आपला हा यूज झालेला आहे 1 स्क्वेअर फूट एफिशियंटली यूज झालेला आहे यासाठी मी अभिनंदन करेन आर्किटेक्टच्या टीमचं साकार आर्किटेक्ट आपल्या सोबत आज इथे आहेत मकरंद साहेब आहेत संदीप प्रभू साहेब आहेत त्यांचं मी अभिनंदन करेल की आर्किटेक्चरल प्लॅनिंग 1 स्क्वेअर फूट यूज करून म्हणजे कमी स्क्वेअर फूट मध्ये जास्तीत जास्त युटिलाइज होणारा घर कसं बनवू शकतं ती एक नॅनो हाऊसिंगची पहिलं वैशिष्ट्य दुसरं वैशिष्ट्य म्हणजे इकॉनॉमी ऑफ स्केल मित्र आपण हावरेचे प्रोजेक्ट बघितले असतील कधी 25 घरं 50 घरं असे 1-2 बिल्डिंगचे कधी प्रोजेक्ट नसतात वी वर्क इन इकॉनॉमी ऑफ स्केल त्यामुळे मास स्केल मध्ये जेव्हा आपण सगळ्या गोष्टी कॉन्ट्रॅक्ट स्टील परचेस करतो सिमेंट करतो तर दॅट इकॉनॉमी ऑफ स्केल गिव्ज अस दी इकॉनॉमी ऑफ अफोर्डेबिलिटी तर नॅनो हाऊसिंग दुसरं वैशिष्ट्य म्हणजे इकॉनॉमी ऑफ स्केल तिसरा म्हणजे लो मार्जिन्स अँड हाय व्हॉल्यूम हावरेंचा हा विश्वास आहे
की प्रत्येक घरातून आपल्याला काय हाय मार्जिन कमवायचं नाहीये, प्रत्येक घराचं मार्जिन लो, पण आपण हाय व्हॉल्यूम मध्ये काम करणार, आपण टर्न ओव्हर मध्ये काम करणार. तर जेवढे जास्तीत जास्त घर आपण बनवू शकू त्याच्यामध्ये आपली कंपनी पुढे जात जाईल, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोक आपल्यासोबत जुळत जातील, आपला स्टाफ वाढत जाईल, कॉन्ट्रॅक्टर्स कर्मचारी सप्लायर्स सगळे वाढत जातील. तर लो मार्जिन आणि हाय व्हॉल्यूम हे तिसरं वैशिष्ट्य. तर नॅनो हाऊसिंगची जी सक्सेसफुल आयडिया जी आहे ह्याचे विजनरी म्हणजे सर्वात पहिले मी ह्या सक्सेसफुल आयडिया बद्दल कॉन्ग्रॅच्युलेशन करतो आमचे मॅनेजिंग डायरेक्टर सुरेश हावरे साहेबांना, की ही आयडिया अशी आहे विच हॅज द पॉवर टू ट्रान्सफॉर्म दी इंडस्ट्री. या आयडियाची सुरुवात 2008 पासून नॅनो हाऊसिंग मास प्रोजेक्ट मध्ये आपण केली, जेव्हा इंडस्ट्रीमध्ये रिसेशनचं वातावरण होतं 2008 मध्ये, आणि तेव्हा आपण हावरे निसर्ग हा जेव्हा पहिला प्रोजेक्ट जेव्हा चालू केला आणि ह्यूजली सक्सेसफुल जो प्रोजेक्ट झाला तेव्हापासून नॅनो हाऊसिंगचा आज आपला हा 5वा प्रोजेक्ट आहे. आणि 2014 मध्ये नॅनो हाऊसिंगची आपण घरं हँड ओव्हर केलेली आहेत, 4,500 घरं आपण 2014 या वर्षात हँड ओव्हर केलेली आहे. तर नॅनो हाऊसिंगचे प्रणेते म्हणून आज जी आपल्याला ओळख झालेली आहे त्याबद्दल मी अभिनंदन करतो श्री सुरेश सरांचं. आणि नॅनो हाऊसिंग मध्ये अशी ताकद आहे की बरेचसे आमचे मित्र बरेचसे बिल्डर्स आम्हाला भेटून गेले, एक्झिबिशनच्या वेळेस भेटून गेले, की तुम्ही एवढे बुकिंग करता कसे, आमच्याकडे कस्टमर्स येतात आहे पण विचार करतात आहे जरा, तर तुमच्याकडे एवढे बुकिंग झाले कसे. तर हे नॅनो हाऊसिंगची आयडिया आम्ही सर्वांना सांगितली. सुरेश सर आपल्या भाषेमध्ये पण सगळीकडे जाऊन सांगतात की नॅनो हाऊसिंगची संकल्पना काय. तर जास्तीत जास्त बिल्डर्सनी ही रिइंट्रोड्यूस केलेली आहे, सगळ्यांनी पसरवलेली आहे, त्यामुळे एक सक्सेसफुल आयडिया जी आहे ती एवढी मोठी आहे की इट इज नॉट लिमिटेड टू वन कंपनी, वन ऑर्गनायझेशन, वन पर्सन. आज पूर्ण आपल्या देशाला नॅनो हाऊसिंगच्या आयडियानी घेरून घेतलेलं आहे. मित्रांनो, न्यूयॉर्क मध्ये मॅडिसन स्क्वेअर गार्डन इथे आपल्या पंतप्रधानांचं भाषण झालं, तिथे आपण त्यांना बोलताना ऐकलेलं असेल की आपल्या देशातली आपली पुढची घरांची संकल्पना काय. तर पंतप्रधानांनी असं म्हटलं आहे की 2022 मध्ये आपल्या घरात प्रत्येक माणसाला, भारतीयाला, प्रत्येक भारतीयाला घर हे भेटलं पाहिजे. तर ही आयडिया सक्सेसफुल करायसाठी आपण जे लहान सैनिक ग्राउंड वरती जे कामाला लागलेलो आहोत, सेनापतीने बिगुल वाजवलेला आहे, आपण जे कामाला लागलेलो आहोत, तर ही आयडिया सक्सेसफुल फक्त नॅनो हाऊसिंगने होऊ शकते असं मी इथे व्यक्त करतो. आपण या स्कीम मध्ये आपल्या हावरे पिनॅकल मध्ये एक मानाचा मुजरा ठेवलेला विशेष कॅटेगरीसाठी, त्यामध्ये सैनिक, पोलीस, शिक्षक, साहित्यिक आणि कलावंत अशा 5 कॅटेगरीजच्या लोकांसाठी आपलं एक ऑनररी सल्यूट म्हणून एक मानाचा मुजरा म्हणून आपण 20% घरं या प्रोजेक्टमध्ये आरक्षित ठेवले. 20% हाऊसेस ऑन रिझर्वेशन, म्हणजे आपण आता ऐकतो की बऱ्याचशा गव्हर्नमेंटच्या बऱ्याचशा कॉलेजेसमध्ये बऱ्याचशा ऑफिसमध्ये आरक्षण असतं, तर ते फोर्स आरक्षण असतं की नाही तुम्हाला एवढं आरक्षण ठेवलं पाहिजे 10%, 20%. तर मला असा कुठे मी याच्या आधी बघितलं नाही, तर हावरे अशी ही पहिली कंपनी आहे ज्याच्यामध्ये आपण आरक्षण ठेवलेली आहेत. आणि ह्या सोसायटीमधल्या ह्या लोकांसाठी जे आपल्यासाठी जीवापाड मेहनत करतात, म्हणजे आपण रात्री का शांतपणे झोपू शकतो, कारण आपल्यासाठी रस्त्यावरती पोलीस जागे असतात आणि आपलं संरक्षण करत असतात. आपल्या आयुष्यातली जी जडणघडण जी आहे, शिक्षक आपल्याला लहानपणापासून जर कोणी मोठं करतं तर ते शिक्षक करतात, तर आपण ह्या सगळ्या लोकांना जर घरं दिली, शिक्षणाचं वातावरण जर कॉलनीमध्ये आलं, तर सरस्वती आपल्या हावरे पिनॅकल मध्ये येईल ह्या विचाराने. सैनिकांसाठी आज बॉर्डरवरती सैनिक छाती ताट करून उभे आहेत, म्हणून आपण रात्री शांतीची झोप घेऊ शकतो, हा मानाचा मुद्रा घेऊन आपण सैनिकांना हे आरक्षण दिलेलं. बऱ्याचशा सैनिकांचे आम्हाला फोन आले, कारगिलच्या बॉर्डरवरून आम्हाला फोन आले, बऱ्याचशा सैनिक जे आज नाही आहेत, वीरगतीला प्राप्त झाले, त्यांच्या परिवारातून आम्हाला फोन आले, तर त्या सगळ्या लोकांनी इथे बुकिंग केलं. एक विशेष म्हणजे मला सांगावं असं वाटतं की आम्ही नुसतं 20% घरं आरक्षित केलेली, पण ह्या 5 कॅटेगरीचं बुकिंग जर आपण मोजलं तर ते 40%-हून अधिक झालेलं आहे. तर ह्यामुळे मला विशेष एक बाब वृंदवाशी वाटते की वेन वी वर्क फॉर सोसायटी, तर सोसायटी रिस्पॉन्ड विथ इवन ग्रेटर अचीवमेंट. एक मला आठवतं, मिसेस अश्विनी सपकाळ आपल्याकडे बुकिंग करून गेल्यात, त्यांचे हजबंड जे आहेत ते कारगिलच्या सीमेवरती होते आणि एक काही महिन्यांपूर्वी ते वीरगतीला प्राप्त झाले, तर ते आलेत आमच्याकडे बुकिंग करायला. त्यांनी सांगितलं, म्हणजे अक्षरशः मला वाटतं काटे साहेबांनी त्यांचे बुकिंग केलं, तर काटे साहेबांच्या डोळ्यात अश्रू होते, तर ते म्हणजे त्यांच्या स्टोरी ऐकताना की नाही, आणि त्यांना म्हणजे सांगितलं कोणीतरी की सैनिकांसाठी घरं आहेत तर तुम्ही बुकिंग करायला या.
मला एक फोन आला की कारगिलच्या बॉर्डर वरती ते सैनिक आहेत, ते म्हणाले की अरे माझ्या आई तिथे आलेल्या आहेत, त्यांचं बुकिंग करायचं आहे. तर आपली बातमी म्हणजे आपण जेव्हा प्रोजेक्ट लॉन्च करतो ती कारगिलच्या सीमेपर्यंत जाते, ह्याच्यापेक्षा मोठी अचीवमेंट आपली होऊ नाही शकत असं मला वाटतं. सोबतच पोलीस कर्मचाऱ्यांनी सगळ्यांनी बुकिंग केलेलं आहे, शिक्षकांनी केलेलं आहे, साहित्यिक कलावंत यांचं मी विशेष अभिनंदन करतो. मित्रांनो, आपण जे आधी ते बुकिंग केलेलं आहे, तर प्रत्येक बुकिंग करणारा माणूस हा एक विजनरी असतो, कारण नोबडी इन्व्हेस्ट इन द प्रेझेंट, एव्हरीबडी इन्व्हेस्ट इन द फ्युचर. तर हे फ्युचर कसं असेल ह्याच्याबद्दल मी एक दोन ओळी सांगू इच्छितो. आपण जे आज मुठवाड या गावामध्ये इन्व्हेस्ट केलेलं आहे, तर हे मुठवाड गाव आज आपल्याला दिसत असेल की गावामध्ये काही घरं आहेत, गावामध्ये काही शेत आहेत, पुढे जाऊन हे कसं असेल? तर मित्रांनो, मुठवाड मला वाटतं की 5 वर्षांमध्ये आपण जेव्हा इथे येणार, मी आश्वासन देणार नाही पण मी एक गोष्ट, माझा एक्सपिरियन्स लहान आहे पण त्या लहान एक्सपिरियन्स मधून मी हे सांगू शकतो आणि एवढं मी नक्की प्रॉमिस करू शकतो की 5 वर्षानंतर मुठवाड आपल्याला ओळखू येणार नाही. 10 वर्षाआधी आम्ही वाशीला राहायचो, वाशी, नेरूळ, नवी मुंबई ही गावं जी आहेत ती आज ह्या गावांचं शहर झालेलं आहे. तर ती आज आपण वाशीला जर 10 वर्षानंतर कोणी आता तो ओळखू शकत नाही, नवी मुंबईला कोणी ओळखू शकत नाही. जसं मुंबईला लागून नवी मुंबईचं शहर आलं, जसं ठाण्याला लागून घोडबंदर रोड ची डेव्हलपमेंट झाली, तसं कल्याण भिवंडी या परिसरामध्ये मुठवाड आणि आसपासच्या गावांची डेव्हलपमेंट होणार आहे हे मी इथे व्यक्त करू इच्छितो. ह्याच्या पुढे सरकारने आता घोषित केलेलं आहे की कल्याण भिवंडी, आपण जे महाराष्ट्रातले 5 स्मार्ट सिटीज बनवतोय, कल्याण भिवंडी त्यातलं एक स्मार्ट शहर बनणार आहे. तर ह्यामुळे मुठवाडमध्ये जास्तीत जास्त डेव्हलपमेंट येणार आहे. मुख्यमंत्र्यांनी, आपण पेपरमध्ये वाचलं असेल की अनाऊन्स केलेलं आहे की ठाण्यापर्यंत जी येणारी मेट्रो ट्रेन आहे ती कल्याणपर्यंत एक्सटेंड आपण करावी याचा स्टडी सुरू केलेला आहे. तर लवकरात लवकर ही सगळी डेव्हलपमेंट जी येणार, तर हे जे आपल्या समोर एक फ्युचर दिसतंय, कल्याण भिवंडी परिसराचं फ्युचर दिसतंय, त्यात विशेष म्हणून मुठवड गावाचं जे फ्युचर दिसतंय त्यामध्ये आपण इन्व्हेस्ट केलेलं आहे. आणि मला काही कस्टमर्सनी विचारलं की आता हावरे आलेले आहेत पण बाकी बिल्डर्स नाही आहेत इथे, तर असं म्हणजे तुम्हाला कॉम्पिटिशन नाही आहे आणि मग येणार का बाकी बिल्डर्स? मी सर्वांना गोष्ट सांगितली, याच्या आधी मी हावरे सिटी प्रोजेक्टला काम करत होतो. घोडबंदर रोडला हावरे 2008 मध्ये जेव्हा आले तेव्हा हार्डली कोणी घोडबंदर रोडला होतं. आज आपण इथे 3,000-3,500 रेटनी घर बुक केलेलं आहे, तेव्हा तिथे आम्ही 2,022 रेटनी घर बुक केलेलं. आज घोडबंदर रोडला घरांच्या किमती 3.5 पटीने वाढलेल्या आहेत, म्हणजे आज तिथे 7,500 रुपये देऊन घर आणि मिळत नाही अशी अवस्था आहे घोडबंदर रोडची जी डेव्हलपमेंट झाली ठाण्याला लागून. तसा कल्याण भिवंडीला लागून ह्या आसपासच्या परिसराची पूर्ण डेव्हलपमेंट होणार आहे. तर ही डेव्हलपमेंट करण्यासाठी आज हावरे प्रॉपर्टीजने जो प्रोजेक्ट चालू केलेला आहे त्या वतीने, त्या कंपनीच्या डायरेक्टरच्या वतीने मी काही कमिटमेंट देऊ इच्छितो की आमची कमिटमेंट काय आहे. आपण बघितलं असेल की ऍड अनेक बिल्डर्स करतात पण स्वतः समोर येऊन हे सांगणार आहे की मी हे सगळं तुम्हाला देणार. तर एक ही विशेष गोष्ट आहे, पहिली कमिटमेंट म्हणजे आपली की क्वालिटीचं काम, आपण जे काही काम करणार 100% क्वालिटीमध्ये झिरो कॉम्प्रोमाइज ठेवतात. म्हणजे आमची आजपर्यंत जेवढी घरं आलेली आहेत त्या पहिल्या प्रोजेक्ट पासून ते शेवटच्या प्रोजेक्ट पर्यंत सगळे कस्टमर्स आजही आम्हाला घरामध्ये इन्व्हाइट करतात की तुम्ही या, चहा प्यायला या, गणपतीला या, नवरात्रीमध्ये या. तर याच्यासाठी की आम्ही आजपर्यंत क्वालिटी कॉन्शियस पद्धतीने कामं केलेली आहेत आणि कस्टमर सॅटिस्फॅक्शनला प्राईम ठेवून, म्हणजे कस्टमर आपल्याकडे सॅटिस्फाय होतो त्याच्यापेक्षा दुसरी आमच्या सगळ्या स्टाफला दुसरी कुठली ड्युटी नाही. क्वालिटीची कमिटमेंट आपण देतोय, स्पीडची आपण कमिटमेंट देतोय. ह्याच्या आधी हावरे सिटी जो आपण प्रोजेक्ट उभा केलेला आहे, ऑक्टोबर 2009 ला आपण ह्या प्रोजेक्टचं कन्स्ट्रक्शन सुरू केलं आणि मार्च 2013 ला आपण ह्या प्रोजेक्टची सगळी घरे हँडओव्हर केली. 3.5 वर्षांचा हा पिरियड होता. तर त्या प्रोजेक्टमध्ये 28 माळ्याचे टॉवर्स होते, त्याच्या कम्पॅरिझन मध्ये एक हाय स्पीड प्रोजेक्ट आपला हावरे पिनाकल ठरू शकतो, कारण इथे फक्त 4 माळ्याची टॉवर आहेत. आपण सर्वे जेव्हा बुकिंग करायला आलात, आम्ही कमिटमेंट दिली आपल्या सगळ्या स्टाफनी, January 2018 ची कमिटमेंट दिली आहे की 3 वर्षात आपण घर पूर्ण करू. पण आमचे इंटरनल टार्गेट्स असे आहेत की 3 वर्ष आपल्याला लागले पाहिजे नाही, 3 वर्ष आम्हाला लागणार नाही आणि 1-2.5 वर्षाच्या आतच आपण ही सगळी घरे पूर्ण करू. ही आमची स्पीड ऑफ कन्स्ट्रक्शन आणि स्पीड ऑफ एक्झिक्युशनची कमिटमेंट आहे. त्यानंतर ट्रान्सपरन्सी. आज रिअल एस्टेट इंडस्ट्रीमध्ये तुम्ही लक्झरी ऐकत असाल, स्पीड ऐकत असाल, पण ट्रान्सपरन्सी या गोष्ट कमी ऐकायला भेटतो. म्हणून
आम्ही हा निर्णय घेतला की आमची साईट 24 तास सगळ्या कस्टमरसाठी उघडी असेल, कोणी कधी साईटवर येऊ शकतं, म्हणून आम्ही कमिटमेंट अशी दिली की आम्ही प्राइस सगळ्यांना रिटर्न फॉर्मॅटवर दिली की हा ही घराची तुमची किंमत आहे, ह्याच्यावरती प्रिंटेड किमतीच्या वरती तुम्हाला हिडन कॉस्ट एकही रुपया लागणार नाही. दिस इज अवर कमिटमेंट टू ट्रान्सपरन्सी आणि ओनली बिकॉज ऑफ दिस ट्रान्सपरन्सी कॅन वी गो इन टू सच अ मास प्रोजेक्ट. म्हणजे आम्ही जे हजारो घरं बनवू शकतो त्या तुमच्या साथमुळे, ट्रान्सपरन्सीच्या याच्यामुळे. त्यानंतर विश्वास, ट्रस्ट. फायनल आपली हावरेंना आज लोक का ओळखतात, म्हणजे मी मला न्यूजपेपर्सचे, प्रेसचे लोक, टीव्ही ऍडव्हर्टाइजमेंटचे लोक भेटायला येतात, पण मी त्यांना विनम्रपणे सॉरी म्हणतो की आम्ही ऍड जास्त देऊ नाही शकणार तुम्हाला, कारण आमचे सगळ्यात मोठे ऍडव्हर्टायझिंग आमच्या कस्टमर्स थ्रू होतं. सगळ्यात मोठे मार्केटिंग चे ऑफिसर्स आमचे आज बघितले तर ते आमचे कस्टमर्स आहेत. आणि मी अभिमानाने सांगू इच्छितो की हावरे पिनेकलला सुद्धा जे बुकिंग झालेले आहेत, तर प्रत्येक दोन पैकी एक कस्टमर, म्हणजे 50% कस्टमर जे आले ते वर्ड ऑफ माउथ पब्लिसिटीने आलेले आहेत. म्हणजे कोणी एका कस्टमरनी बुक केलं, त्याचा नातेवाईक, त्याची फॅमिली, त्याचे दोस्त मित्र ते त्यांना घेऊन आले. मला आठवतंय फर्स्ट नंबर ज्यांनी बुकिंग केलं, म्हणजे जे गृहस्थ बुकिंग नंबर 1, म्हणजे 22 तारखेला सकाळी 9 उभे होते, ते 22 नंतर कंटिन्यू 7 दिवसापर्यंत रोज एका कस्टमरला घेऊन येत होते. ते रिक्षा रिक्षामध्ये घेऊन येत होते, त्यांचा रिक्षा आहे स्वतःला. प्रत्येक दिवशी एक कस्टमरला घेऊन येत होतो. मला अभिमानाने सांगू इच्छितो मी हे की आमचे सगळ्यात मोठे मार्केटिंग जे करतात ते आमचे कस्टमर्स करतात, आणि ते ह्यामुळे की हावरे नावाबद्दल आणि सुरेश हावरेच्या कमिटमेंट बद्दल जो आज विश्वास आहे त्याच्यामुळे दॅट ट्रस्ट हॅज डेव्हलप्ड इन टू दिस वर्ड ऑफ माउथ. मित्र, माझ्या परिवाराने मला नेहमी शिकवलं की आपण जे काही कमवतो ते नुसतं आपलं नव्हे, त्यात समाजाचा, सोसायटीचा मोठा हिस्सा आहे. त्यामुळे काही कमिटमेंट मी कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीवर देऊ इच्छितो. CSR आपण काय काय करणार इथे, तर आमच्या सगळ्या प्रोजेक्ट प्रमाणे इथे जे कामगार काम करायला असतील, जे लेबर इथे काम करतील, त्यांच्या मुलांसाठी आम्ही इथे शाळा बनवणार. आमच्या प्रत्येक साईटवरती लेबरच्या चिल्ड्रनसाठी शाळा असते, कारण लेबर आपण जर बघितलं तर लेबर आपला सर्वांचं घर बनवतो जो कामगार असतो, आणि तो एक साईड झाली की दुसरी साईड, दुसरी झाली की तिसरी, हा नोमॅडिक लाईफ जगत असतो आणि लेबरला कधीही स्टेबिलिटी आणि स्थिराव जीवन भेटत नाही, तर त्यामुळे त्याचे मुलं कधीही एका शाळेत शिकत नाही आणि जास्तीत जास्त लेबरची मुलं अशिक्षित झाल्यामुळे ते मोठे होऊन लेबरच बनतात. तर आपली कमिटमेंट अशी आहे आपल्या लेबरसाठी की त्यांचे मुलं शिकावे, शिकून मोठे ऑफिसर व्हावे, तर त्यासाठी आपण लेबरसाठी शाळा सुरू करणार आहोत. इथे सगळ्या कामगारांसाठी डिस्पेन्सरी असणार. डॉक्टर साहेब प्रोजेक्टचे मॅनेजर आहेत, त्यामुळे त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही की लेबरला चांगलीत चांगली मेडिकल स्टोअर भेटेल. सगळ्या लेबर्सला पाणी पिण्यासाठी, स्वच्छ ड्रिंकिंग वॉटरसाठी आरओ प्लांट, आपण रिव्हर्स ऑस्मोसिसचा प्लांट बसवणार आहोत. एक ट्रेनिंग स्कूल आपण इथे आपल्या प्रत्येक प्रोजेक्टसाठी सारखी चालू करणार आहोत. ट्रेनिंग स्कूलचं वैशिष्ट्य असं की टुडे वी लुक ॲट द इंडस्ट्री, आवर इंडस्ट्री हॅज अ लॉट ऑफ पीपल हु आर अनएम्प्लॉइड, अनएम्प्लॉयमेंटचा पर्सेंटेज आज हाय आहे आणि दॅट इज अ प्रॅक्टिकल रियालिटी इन द मार्केट. दुसरीकडे आपण जर बघितलं तर देर इज अ शॉर्टेज ऑफ स्किल्ड लेबर ऑर स्किल्ड मॅनपॉवर. आपण रिअल एस्टेट इंडस्ट्री बघितली तर सिव्हिल इंजिनिअरिंगचे कोर्सेस असतात, पण सिव्हिल सुपरवायझर, कार्पेंटर, इलेक्ट्रिशियन, प्लंबर ह्याचे डिग्री कोर्सेस, डिप्लोमा कोर्सेस आज आपल्याकडे एज्युकेशन आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये नाही आहेत. त्यासाठी आम्ही एक एज्युकेशन इन्स्टिट्यूट चालू केले, हावरे रिअल एस्टेट ट्रेनिंग इन्स्टिट्यूट. ह्याच्यामध्ये 6 कोर्सेस आहेत, त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग इलेक्ट्रिशियन, प्लंबर, कार्पेंटर, फिटर, भराई बांधकाम लेबर आणि मेसनरी हे जे सगळे कोर्सेस आहेत याच्यामध्ये आपण देतो. ह्या कोर्सचं वैशिष्ट्य म्हणजे 10वी 12वी पास मुलांना आपण इथे ऍडमिशन देतो आणि ह्या कोर्समध्ये काहीही फी त्यांना द्यावं लागत नाही. उलट आपण ह्या कोर्समध्ये आपले ट्रेनिंग जे काम करतात त्यांना स्टायपंड देतो आणि त्या स्टायपंडने त्यांचा रोजचा पॉकेट, म्हणजे त्यांना घरून ट्रॅव्हलसाठी एक्सपेन्सेस न मागावं लागावे ह्याच्यासाठी. तर मला सांगताना अभिमान येतो की असे 4 बॅचेस आम्ही आजपर्यंत पूर्ण केलेले आहेत. 50-50 ट्रेनिंगचे 200 मुलं आपल्याकडून पासआउट झालेले आहेत. तर त्या सगळ्यांना, म्हणजे जे आमच्याकडे आलेले सुरुवातीला त्यांना देवर अनएम्प्लॉइड आहेत दॅट टाइम, तर आज त्या सर्व लोकांना नोकरी आहे. विशेष म्हणजे त्यातले मला गेल्या आठवड्यात 2-3 जण भेटून गेले की सर आम्ही आज कॉन्ट्रॅक्टर झालो, आम्ही लेबर कॉन्ट्रॅक्ट घेतोय, तुम्ही आम्हाला कॉन्ट्रॅक्ट देणार का? मी म्हटलं मला आनंद होईल. आणि हे मला म्हणजे आतून एक सॅटिस्फॅक्शन झालं की आपल्यासोबत जी माणसं शिकायला आली ते 3 वर्ष आपल्या साईटवर शिकले, आज ते कॉन्ट्रॅक्टर झाले. म्हणजे आज त्यांनी एक छोटा त्यांचा उद्योग चालू केला, दे आर स्मॉल अँड मिडियम एंटरप्राइज कॉन्ट्रॅक्टर्स. तर हा एक विशेष आनंद. तर तशी इन्स्टिट्यूट सुद्धा आपण या प्रोजेक्टला सुरू करणार आहे. स्थानिक जे रहिवासी आहेत त्या सर्वांना आपण इथे छोटे मोठे कामं असतील, कॉन्ट्रॅक्ट असतील,
नौकऱ्या असतील ह्या आपण देणार आहोत, याची सिस्टम आपण सुरू केलेली आहे. ह्याच्यासाठी आपल्याला पार्टनर करत आहेत स्थानिक आपले संतोष भांबळे साहेब आहेत, त्यांनी ही सिस्टम आपल्याला म्हणजे त्यांनी ही रिक्वेस्ट केलेली आहे की आपल्या गावातल्या जास्तीत जास्त लोकांना नोकरी भेटावी यासाठी. त्यानंतर आता विशेष म्हणजे तावडे साहेब आता एज्युकेशन मिनिस्टर झालेले आहेत म्हणून एक त्यांच्यासमोर मी एक विशेष बोलता बोलता त्यांच्याशी लग्न झाले तेव्हा बोललेलो, पण आता एक अनाउन्समेंट करू इच्छितो पब्लिकली की मुठवळ ह्या गावात प्राथमिक शाळा आहे. आम्ही काही गेल्या दिवसांपूर्वी जाऊन बघितली, मराठी माध्यमाची प्राथमिक शाळा आहे. हावरे प्रॉपर्टीज आणि हावरे ग्रुप ह्या शाळेचं पालकत्व घेणार आहेत आणि ह्या शाळेला शाळेच्या शिक्षण कमिटीशी आम्ही काल बोललो तर त्यांच्या काय काय रिक्वायरमेंट आहेत, त्यांनी म्हटलं की आमचा कम्प्युटर बंद आहे, आम्हाला कम्प्युटर द्या, शाळेला कंपाऊंड वॉल नाही आहे की मुलांना खेळायला जागा नाही. आम्ही म्हटलं कंपाऊंड वॉल करून देऊ शाळेला, रंगरंगोटी टॉयलेट्स वगैरे जे काही गरज पडेल. तर आणि पुढे जाऊन जी काही गरज पडली मुलांना पुस्तकं असलं, वह्या असल्या किंवा शिक्षक असला, जे काही ट्रेनिंग कोर्सेस मुलांना इंडस्ट्रीशी इंटरफेस असला, तर ह्या शाळेचं पालकत्व आपण इथे स्वीकारणार आहोत. आणि मला वाटते की दिस इज द नीड ऑफ द आवर की वी हॅव टू गिव बॅक टू सोसायटी. आणि शाळा ही अशी जागा आहे जिथे आपण कॉन्ट्रीब्युट जर केलं तर दॅट कॅन हेल्प द चिल्ड्रन थ्रू आउट देअर लाईफ. म्हणजे आज ते प्राथमिक माध्यमात प्राथमिक शाळेत जे आहेत म्हणजे पहिली ते चौथी ते जे मुलं आज शिकत आहेत त्यांना आपण त्या वयात जर मदत केली किंवा त्या वयात जर ती मुलं घडवली तर ते पुढे जाऊन आपला देश घडवू शकतात. ह्या ह्या आयडिओलॉजीने ह्या विजनने आपण त्या शाळेचं पालकत्व स्वीकारत आहोत. तर मित्रांनो लेट मी एंड माय स्पीच हियर. सर्वांना परत एकदा अभिनंदन करतो, सर्वांचं स्वागत करतो हावरे परिवारामध्ये. सर्वांना कमिटमेंट देऊ इच्छितो की आम्ही इथे जीवापाड मेहनत या प्रोजेक्ट मध्ये करणार आहोत. हा प्रोजेक्ट सक्सेसफुल झाल्याशिवाय राहणार नाही. दुसरं म्हणजे कारण की हा प्रोजेक्ट पूर्ण बुक झालेला आहे तर आज आपण नोंदणी सुरू करतो आहोत. आपल्या दोन्ही बाजूला आपल्याला दिसत असतील रजिस्ट्रेशन डेस्क आहेत. रजिस्ट्रेशन डेस्क वरती आम्ही जेव्हा या प्रोजेक्टचा फेज टू लॉन्च करणार, लवकरच आम्ही लॉन्च करणार आहे, सुरेश सर त्याबद्दल आपल्याला सूचना देतील. त्या प्रोजेक्ट म्हणजे आपल्या बऱ्याच लोकांनी कंप्लेंट केली की तुमचा प्रोजेक्ट स्टार्ट झाला आणि 7 दिवसात संपला बुकिंग, आम्ही ऍड डेट बघितली आम्हाला बुकिंग करायला भेटलं नाही. तर हे कमिटमेंट देऊ इच्छितो की आम्ही आज जे जे लोक रजिस्ट्रेशन करणार आहेत त्यांना फेज टू मध्ये आम्ही प्राधान्यत्व देऊ, त्यांना प्रायोरिटी मिळेल आणि त्यांना एक्झिबिशनचा जो डिस्काउंट रेट आहे तो आम्ही इथे देणार. म्हणजे जो मार्केट सर्वे पब्लिक मध्ये जो लॉन्च होईल तो रेट नाही तर त्यांना एक विशेष डिस्काउंट भेटेल पुढच्या फेज मध्ये येणार. तर आज तुम्ही प्लीज नोंदणी करून घ्या. आज तुम्हाला फक्त फॉर्म भरून आपलं नाव द्यायचं आहे तर ती नोंदणी आज इथे आपण करू शकतो. आणि सेकंड फेज जेव्हा आपण लॉन्च करू त्या सेकंड फेज मध्ये आपलं बुकिंग होईल. संपायच्या आधी एक फक्त मी विशेष इतकं सांगू इच्छितो की आमच्यासाठी इन्स्पिरेशनल जे व्यक्ती आहेत, आमचे बॉस आहेत, माझे बेस्ट फ्रेंड आहेत, माझे वडील आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे तर त्या वाढदिवसाचा मी त्यांना आज शुभेच्छा देतो. आणि आजचा हा चांगला दिवस जो आहे, आपल्या नवीन प्रोजेक्टची नवीन सुरुवात आहे, हा दिवस आपल्याला नेहमी लक्षात राहील. आणि हा ही जी नवीन सुरुवात आहे ही पुढे आपण जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न करू आणि त्यासाठी आपली मेहनत, आपली कमिटमेंट, आपली जो काही घाम गाळायचा असेल तो 100% नाही 200% आपण घाम गाळणार आहोत अशी त्यांना कमिटमेंट देऊ. थँक्यू व्हेरी मच, अभिनंदन.